शिवजी म्हणतायत पार्वती त्या सगळ्यांना मी असं म्हणालो बाबांनो, भगवंताला शोधण्यासाठी कुठेही जायची गरज नाही. भगवंत आपण जिथं आहोत त्या ठिकाणी येतो. फक्त प्रेमानं साथ घाला रे, प्रेमानं साथ घाला. आणि मग सगळे देव त्या ठिकाणी उभा राहिले. अंतःकरणात प्रेम आणण्याचा प्रयत्न केला त्या देवतांनी आणि देवता भगवंताची स्तुती करू लागले. जय जय सूर्यनायक जन सुखदायक, जय जय सूर्यनायक जन सुखदायक, जनक पाल भगवंता बुद्धि हितकारी, जय असुरारी सिंधु सुखा प्रिय कंका, जय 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 सूर्यनायक, जय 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 सूर्यनायक जन सुखदायक, प्रणत पाल भगवंता बुद्धि हितकारी, जय असुरारी सिंधु सुखा प्रिय कंका, पालन असुर धरणी अद्भुत करणी, देवाला आवाहन करतायत. पालन असुर धरणी अद्भुत करणी, मरमन जाय कोई, जो सहज कृपाला दीन दयाला, अनवरु अनुग्रह सोई, जय जय सूर्यनायक जन सुखदायक, जनत पाल भगवंता. देवता स्तुती करू लागले. हे भगवंता आमच्यावरती अरिष्ट उडवले आहे. हे देवराया पृथ्वी व्याकुळ झाली आहे. हे देवराया आमच्या संरक्षणात आपणाला येण्याची गरज आहे. हे भगवंता दर्शन द्या आम्हाला. व्याकुळ होऊन सर्वजण देवाची स्तुती करतायत. आणि मंडळी स्तुती संपन्न झाली. त्याच वेळेला आकाशवाणी प्रकट झाली. आकाशवाणी म्हणाली, हे देवतांनो घाबरू नका, काळजी करू नका. लवकरच भारत मातेच्या मातीत अयोध्या नगरीत मी सूर्यवंशात अवतार घेणार आहे. मनुष्य रूपानं माझा अवतार होईल आणि मी सज्जनांच्या संरक्षणासाठी आणि दुर्जनांच्या संहारासाठी अवतीर्ण होईल. काळजी करू नका. माझ्या अवताराची अवधी जवळ आलेली आहे. आपण समाधानाने आपल्या आपल्या निज स्थानाला जा. सूर्यवंशात लवकरच मनुष्य देहात मी अवतीर्ण होईल. आकाशवाणी बोलली. सगळ्या देवतांनी ऐकलं. देवतांना आनंद झाला. देवता उल्हासित मनानं आपापल्या निज स्थानाला जाऊ लागले. ब्रह्माजी म्हणाले, अरे देवतांनो किती स्वार्थी आहात रे. भगवंतांना आश्वासन दिलं, मी येतोय, काळजी करू नका. आणि निघालेत परत एकदा आपापल्या भोगामध्ये. अरे तिकडे जाण्याच्या ऐवजी चला ना आपण ही पृथ्वीवरती अवतीर्ण होऊया. भालू बंदर वानराच्या रूपानं अस्वलाच्या रूपानं जाऊ. आपण तिथं अवतार घेऊ आणि भगवंताच्या येण्याची वाट पाहू. आणि मंडळी रामायण असं सांगतं, रामचरित्र मानस असं सांगतं की सगळ्या देवतांनी विविध अवतार घेतले आणि भगवंताची प्रकट होण्याची कालावधी ते वाट बघू लागले, प्रतीक्षा करू लागले.